मित्रांनो, मी निलेश पाटील आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो सिद्धी स्किल सर्व्हिसेसच्या शॉपमध्ये। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 1.25 बाय 1.25 फूटची साईज किंवा 400 बाय 400 mm साईज। जर तुम्ही शेतात वापरण्यासाठी, मळ्यात वापरण्यासाठी जर काटा बघत असाल की जो तुम्हाला मजबूतही हवा असेल, लखट डिस्प्ले पण दिसला पाहिजे, डिस्प्ले ब्राईट असेल, असं जर काट्याच्या शोधात असाल तर नक्कीच तुम्हाला हे मशीन एकदम आवडेल। तर मित्रांनो, हे बघा, हे आहे युनिटेक कंपनीची 1.25 बाय 1.25 फूट म्हणजे 400 बाय 400 mm चा काटा। या काट्यामध्ये खासियत आहे की याचा जो डिस्प्ले आहे तो खाली कंपनी खाली अटॅच करून दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कुठं नेणं आणण्यासाठी ही मशीन एकदम सोपं पडते। प्लस मित्रांनो, पहिले यांची बॅगरील फिक्स यायची, आता ही बॅगरील तुम्ही फोल्ड करू शकता। तुम्ही अशा पद्धतीने याला फोल्ड करून तुम्ही या साईडला असं घेऊन जाऊ शकता। हे नेणं आणण्यासाठी एकदम इझी होऊन जातं, इझी टू यूज झाला आहे, शेतात वापरण्यासाठी एकदम चांगला आहे। आणि 1.25 बाय 1.25 फुटाची साईज असल्यामुळे तुम्हाला कॅरेट, कट्टा किंवा एक पोतडी या जे काही मोजणं असेल यासाठी एकदम योग्य साईज। आणि याची कॅपॅसिटी कंपनीने 200 किलोपर्यंत दिलेली आहे, त्यामुळे 200 किलोपर्यंत जर तुम्हाला जवळजवळ पोतं जरी मोजायचं काम पडलं मित्रांनो, तर पोतं मोजताना सुद्धा तुम्हाला हा उपयोगी होणार आहे। कारण 1.5 फुटाची साईज जवळजवळ पोत्याची असते, 2 फुटं बाहेर जरी गेलं तरी वजनामध्ये याचा कुठलाही फरक पडत नाही। त्यामुळे तुम्हाला एकदम बेस्ट मशीन कमी रेटमध्ये आणि चांगल्या ब्रँडमध्ये ISO ISI सर्टिफाईड कंपनीच्या मार्फत हे फोल्डिंग ग्रिलमध्ये नवीन मशीन आलेलं आहे। या साईडला तुम्हाला हा फ्रंट डिस्प्ले आहे, याचा ब्राईट डिस्प्ले आहे, ओरिजिनल ग्रीन डिस्प्लेमध्ये आपण देतो त्याला, जेणेकरून तुम्हाला त्याची ब्राईटनेस तुम्हाला एकदम ग्रीन होऊन जाते। आणि या साईडला प्लस कस्टमर डिस्प्लेसुद्धा कंपनीने दिलेला आहे, हाही तुम्ही बघू शकता। हा तुम्हाला प्लस मेटल बॉडीमध्ये आहे, त्यामुळे त्याला खराब होण्याचं टेन्शन नाही। बॅगरील आहे, त्यामुळे फोल्डही होतो आणि मशीन एकदम अतिशय सुंदर आहे, नेणं आणण्यासाठी एकदम सोयीची आहे, शेतात नेण्यासाठी एकदम बेस्ट मशीन आहे, कॅरेट भरण्यासाठी एकदम अतिउत्तम मशीन आहे। 30 किलोच्या बॅगेज आता ज्या पन्न्यामध्ये पॅक करावं लागतं तर त्याच्यासाठी उपयोगाचं आहे। पोतं मोजा किंवा कट्टा मोजा, एक सिंगल कट्टा तर आरामात त्याच्यावरती बसून जातो। तर मित्रांनो, ही मशीन तुम्हाला आवडली तर नक्कीच आम्हाला ऑर्डर द्या, कॉल करा, काही याच्याबद्दल काही शंका असतील तर आम्हाला विचारा, नक्कीच आम्ही तुमच्या कमेंट्सची वाट बघतो। नमस्कार।